नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला फिजिक्सचं आपलं जे पहिलं चॅप्टर आहे युनिट्स अँड मेजरमेंट, त्या चॅप्टरवरचे प्रॉब्लेम्स सोडवायचे आहेत. फिजिक्समध्ये प्रॉब्लेम्सला फार महत्त्व असतं. आपल्याला ह्या प्रॉब्लेम्समुळं एक प्रकारचं स्किल प्राप्त होतं आणि त्याचा फायदा आपल्याला परीक्षेमध्ये होतो. परीक्षेमध्ये प्रॉब्लेम्स असतात, न्यूमेरिकल्स असतात, यांना मार्क्स असतात. आपण जर वर्षभर प्रॉब्लेम्स सोडवण्याची प्रॅक्टिस केली नाही तर परीक्षेमध्ये निश्चितच आपलं नुकसान होणार आहे. आणि प्रॉब्लेम्स सोडवल्यामुळे फॉर्म्युले पाठ होतात. त्याच्यामुळे आपली स्पर्धा ज्या परीक्षा असतात, नीट, JEE, CET, या परीक्षांमध्ये सुद्धा आपल्याला फायदा होतो, कारण त्या एक्झाममध्ये सुद्धा हे प्रॉब्लेम्स अशा प्रकारचे असतात. आणि फ्युचर एज्युकेशनमध्ये सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. आपल्या कन्सेप्टसुद्धा याच्यामुळं क्लिअर होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रॉब्लेम्स सोडवण्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे. आज आपण बोर्ड बुकमधले हे जे टेक्स्ट बुक आहे आपलं फिजिक्सचं, त्याच्यातले प्रॉब्लेम्स सोडवणार आहोत. काही प्रॉब्लेम्स ॲक्च्युअली या बुकमध्ये सोडवून दिलेले आहेत आणि काही जे शेवटी तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेले आहेत ते सगळे प्रॉब्लेम्स आपण सोडवणार आहोत. फक्त जो सिलेबस यावर्षी कोरोनामुळे कमी केलेला आहे, फक्त यावर्षी करता ते प्रॉब्लेम्स आपण सध्या सोडवणार नाही. नंतर कधीतरी ते प्रॉब्लेम्स सोडवून त्याचा एक व्हिडिओ तयार करून अपलोड मी नंतर निश्चितच करणार आहे. परंतु सध्या तरी जो सिलेबस फक्त आहे आपल्याला यावर्षी, त्याच्यावरचेच प्रॉब्लेम्स मी घेणार आहे. बघा, इथं तुम्हाला एक पेज नंबर 7वर एक्झाम्पल 1.4 हे ॲक्च्युअली सोडवून दिलेलं आहे. पण तरीसुद्धा एक प्रॅक्टिस म्हणून कदाचित सोडवलेलं एक्झाम्पलसुद्धा हे कसं सोडवलं, नुसतं आपल्याला ते बघून, ते बुकमध्ये बघून किंवा ते वाचून कळत नाही. आणि म्हणून हे एक्झाम्पल मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करणार आहे, ते कसं सोडवलेलं आहे. चला तर बघूयात मग हे एक्झाम्पल्स. यामध्ये आपलं हे पहिलं एक्झाम्पल आहे जे टेक्स्ट बुकमधलंच आहे. काय म्हटलं आहे पहा, ए कॅलरी इज ए युनिट ऑफ हीट अँड हीट इक्वल्स 4.2 जूल, वेअर 1 जूल इज इक्वल टू kg मीटर स्क्वेअर सेकंड रेज टू -2. अ डिस्टंट civilization employs a system of units in which the units of mass, length and time are alpha kg, beta meter and gamma second. Also, J dash is their unit of energy. What will be the magnitude of calorie in their units? विद्यार्थी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या सिस्टीम्स ऑफ युनिट्स पाहिलेले आहेत. मास कोणी केजीमध्ये मोजतं, कोणी पाऊंडमध्ये मोजतं. लेंथ कोणी मीटरमध्ये मोजतं, कोणी सेंटीमीटरमध्ये मोजतं, कोणी फूटमध्ये मोजतं. आणखी वेगवेगळे युनिट्स असतात. आपल्याकडं मासचं युनिट केजी आहे, लेंथचं मीटर आणि टाईमचं सेकंड SI सिस्टीममध्ये. आणि हीटचं जूल आहे. कॅलरी पण वापरतात व्यवहारामध्ये. आणि SI सिस्टीममध्ये 1 कॅलरी म्हणजे 4.2 जूल होतं. आणि जूल ही डिराइव्ड क्वांटिटी आहे. Derived quantity depends on fundamental quantities. Here 1 joule equal to kg meter square second square. याचा अर्थ जूल हे किलोग्रॅमवर, मीटर आणि सेकंडवर डिपेंड आहे. फंडामेंटल युनिट्सवर डिपेंड आहे, फंडामेंटल क्वांटिटीजवर डिपेंड आहे. एक डिस्टंट सिव्हिलायझेशन आहे, म्हणजे दूरवर एक सोसायटी आहे, एक समाज आहे किंवा एक देश म्हणा, नेशन म्हणा, कंट्री म्हणा, सिव्हिलाइज्ड कंट्री, डेव्हलप्ड कंट्री आहे. ती काय करते, अ सिस्टीम ऑफ युनिट्स एम्प्लॉईज ए सिस्टीम ऑफ युनिट्स. ती युनिटची एक वेगळी प्रणाली वापरते. इन विच युनिट ऑफ मास, लेंथ अँड टाईम आर अल्फा kg, बीटा मीटर अँड गॅमा सेकंड. तर आपण जसं किलोग्रॅम, मीटर आणि सेकंड वापरतो, ते किलोग्रॅम, मीटर आणि सेकंड वापरत नाही, ते वेगळंच वापरतात. जसं आपण करन्सीसाठी रुपीज वापरतो आणि इतर देशामध्ये वेगवेगळे करन्सी असतात, म्हणजे अमेरिकेमध्ये डॉलर वापरतात. तसं ही एक जी सिव्हिलायझेशन आहे ती एक वेगळी प्रणाली वापरते आणि ती किलोग्रॅम, मीटर, सेकंड वापरत नाही, ते वेगळंच वापरतात. जसं $1 म्हटलं की 74 रुपीज होतं सध्याच्या दरानुसार. तसं
ते जे मासचं युनिट वापरतात त्यांचं ते एक मासचं युनिट म्हणजे आपलं अल्फा के जी होतं, त्यांचं एक लेनचं युनिट म्हणजे आपलं बीटा मीटर होतं, आणि त्यांचं जे टाईमचं युनिट आहे ते आपल्याकडं गॅमा सेकंड होतं, आणि त्यांचं युनिट एनर्जीचं जे डॅश आहे आणि आपलं जे आहे. आपलं आता 1 कॅलरी खर्च झाली की आपण म्हणतो 4.2 जूल. आता तीच कॅलरी जर त्यांच्या युनिटमध्ये वापरली तर किती जे डॅश होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता कसं सोडवायचं बघा. राईट गिवन डेटा फर्स्ट. Let us write the new units as A, B, C for mass, length and time respectively. Suppose that civilization uses A, B, C for mass, length and time respectively. Just like we use kilogram in SI system, we use kilogram for mass, meter for length and second for time. They use A for mass, B for लेंथ अँड सी फॉर टाईम. जसं आपण आपल्याकडं माससाठी किलोग्रॅम, लेंथसाठी मीटर आणि टाईमसाठी सेकंड वापरतो, समजा ती त्यांच्याकडं माससाठी ए वापरतात, लेंथसाठी बी वापरतात आणि टाईमसाठी सी वापरतात. नाव राईट डाऊन गिवन क्वांटिटीज. वेन वी सॉल्व एनी एक्झाम्पल वी हॅव टू राईट गिवन डेटा. दिस गिवन डेटा डज नॉट कॅरी एनी मार्क इन द एक्झाम. हा जो गिवन डेटा आपण लिहितो त्याला परीक्षेमध्ये काहीही मार्क्स नसतात. वी राईट फॉर अवर कन्व्हिनियन्स ओनली. ते फक्त आपल्या सोयीसाठी वापरत असतो, लिहित असतो आपण, कारण त्याच्यामुळं पुढं आपण जो फॉर्म्युला वापरणार आहे त्याच्यामध्ये व्हॅल्यूज ठेवायला सोपं जातं आणि एक्झाम्पल चुकण्याची शक्यता कमी असते. सो 1A = अल्फा के जी. ते मासचं युनिट ए वापरतात, आपण के जी वापरतो. जसं अमेरिकेत डॉलर वापरतात आणि आपण रुपीज वापरतो, $1 = 74 रुपीज. तसं ते माससाठी ए वापरतात, आपण के जी वापरतो. आणि आपल्याला असं दिलं आहे त्यांचं 1A म्हणजे आपलं अल्फा के जी. अल्फा म्हणजे काय असेल 4, 5, 10. समजा अल्फाची व्हॅल्यू 10 असेल तर याचा अर्थ त्यांचं 1A म्हणजे आपलं 10 के जी. 1B = बीटा मीटर. बी हे त्यांचं लेंथचं युनिट आहे आणि आपलं मीटर आहे. आणि त्यांचं 1B म्हणजे आपलं बीटा मीटर. बीटा समजा 15 आहे तर याचा अर्थ 1B म्हणजे 15 मीटर. म्हणजे आपलं 15 मीटर तेव्हा त्यांचं 1B होणार, ते त्यांचं लेंथचं युनिट होणार. आणि टाईमसाठी फॉर टाईम दे यूज सी, वी यूज सेकंड, अँड 1C = गॅमा सेकंड. दॅट इज गिवन. सपोज गॅमा = 20. समजा फक्त समजा गृहीत धरा की गॅमा म्हणजे 20 आहे. तर याचा अर्थ जेव्हा 20 सेकंद होतात आपले तेव्हा त्यांचं 1C होतं, तेव्हा त्यांचं ते टाईमचं युनिट होतं 1C. हे ABC हे काल्पनिक आहे असं आपण गृहीत धरलं की एक सिव्हिलायझेशन आहे, एक समाज आहे आणि तो प्रगत समाज आहे. तो वेगळेच युनिट वापरतो मास, लेंथ आणि टाईमसाठी ABC. आपल्यासारखं के जी, मीटर, सेकंड वापरत नाही. आणि त्यांचं हे अशा पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. आपण हीटसाठी जूल वापरतो आणि आपण जेव्हा 1 कॅलरी खर्च करतो तेव्हा 4.2 जूल होतं, ते पण आपल्याला दिलेलं आहे. 1 कॅलरी इज इक्वल टू 4.2 जूल. आणि म्हणजेच 4.2 के जी मीटर स्क्वेअर सेकंड -2, कारण इथं दिलेलं आहे मीटर स्क्वेअर म्हणजे मीटर 2दा मोजावं लागतं, लेंथ 2दा. के जी म्हणजे एकदा किलोग्रॅम आणि सेकंड -2 म्हणजे -2 म्हणजे खाली डिनॉमिनेटरमध्ये जातं ॲक्च्युअली, म्हणजे टाईम 2दा मोजावा लागतो पण ते डिनॉमिनेटरमध्ये आहे. नाव फ्रॉम दिस वी कॅन राईट के जी = A/अल्फा. हे जे आहे पहिली स्टेप, दोन्ही साईडला अल्फाने डिवाईड केलं तर राईटचं अल्फा कॅन्सल होईल आणि लेफ्ट हँड साईडला ते डिनॉमिनेटरमध्ये जाईल आणि साईड चेंज करून लिहिलं म्हणजे 1 kg = A/अल्फा. तसंच M = मीटर = बीटा B/बीटा अँड second S = C/gamma. Now we know that 1 calorie = 4.2 joule means 4.2 kg meter square second -2. हे आपल्या SI सिस्टीममध्ये झालं. 1 कॅलरी म्हणजे 4.2 जूल म्हणजेच 4.2 kg मीटर स्क्वेअर सेकंड -2. पण इथं आपल्याला काय आणायचं आता तर त्यांचं युनिट 1 कॅलरी म्हणजे किती जे डॅश आणि किती ABC. इथं जसं के जी, मीटर आणि सेकंड आलं तसं ABC आणायचं आहे कारण त्यांचे युनिट ते आहेत ABC. मग त्यासाठी आपण काय करणार, आता हे जे आपण काढलं के जी म्हणजे A/अल्फा ते इथं ठेवणार आपण 1 कॅलरी = त्यानंतर
हे एमची व्हॅल्यू बी अपॉन बीटा ती इथं ठेवणार बघा इथं, आणि एचची व्हॅल्यू सी अपॉन गॅमा ती इथं ठेवणार. आपल्याला ही स्टेप मिळते. काय केलं आपण, 1 calorie equal to 4.2, this 4.2 as it is, this kg is replaced by a upon alpha here, this m is replaced by b upon beta, but as there is a m square, so we have to write b upon beta bracket square. Similarly, this s, see here, s equal to c upon gamma, therefore we have written s equal to c upon gamma, but as there is a power of -2, so we have written this power. From that we get this next step. ही स्टेप आपल्याला मिळाली. काय केलं आहे आपण, किरकोळ बदल केला. 4.2 ॲज इट इज ए अपॉन अल्फा ॲज इट इज, वी हॅव टेकन सेपरेट स्क्वेअर हिअर इन दिस थर्ड ब्रॅकेट. सेकंड ब्रॅकेट जसा आहे तसा ठेवला. फक्त इथं काय केलं, c⁻², सेपरेट γ⁻². जेव्हा एखाद्या ब्रॅकेटचा स्क्वेअर असतो तेव्हा त्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मचा तो स्क्वेअर असतो. हे 2 टर्म्स आहेत सी आणि गॅमा, ते आपण घेतलं. त्याच्यावरून ही पुढची स्टेप आपण केली. काय केलं, γ⁻² ते न्युमेरेटरमध्ये घेतलं. असं करतो तेव्हा मायनसचं प्लस आणि प्लसचं मायनस, म्हणून हे खाली -2 आहे ते वर गेल्यावर +2 झालं γ⁻², आणि खाली फक्त 1 ठेवलं. आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये सुद्धा आता प्रत्येकाचा स्क्वेअर सेपरेट घेतला, बाकी जसं आहे तसं. त्याच्यावरून आपल्याला ही स्टेप मिळाली. कशी मिळाली बघा, हीच स्टेप पुढं आलेली आहे. काय आहे, हे इथं हे 4.2 आहे, 4.2 आहे. हे ए इथं आहे बघा, ए तुम्हाला इथं दिसतं. हे b² आहे, हे b² आहे. ही c⁻² आहे, c⁻² आहे. आणि खाली डिनॉमिनेटरमध्ये हे 2 टर्म आहेत. हे 1 लिहायची गरज नाही. अल्फा बीटा स्क्वेअर, डिनॉमिनेटरमध्ये अल्फा बीटा स्क्वेअर आहे. आणि हे जे γ² आहे हे γ² आहे. हे जे 3 वेगवेगळ्या ब्रॅकेटमध्ये होते ते आता एकत्र केले सगळे आणि ब्रॅकेट काढून टाकला. आणि जे न्युमेरेटरमधले ते सगळे न्युमेरेटरमध्येच बघाय सगळे आहेत. जेवढे आहेत वर तेवढे सगळे इथं आहेत. आणि डिनॉमिनेटरमध्ये 2च आहेत, अल्फा बीटा स्क्वेअर. हा 1 तर काही लिहित नसतो आपण, हे अल्फा बीटा स्क्वेअर. त्याच्यावरून आपल्याला ही स्टेप मिळाली. काय केलं, जसं इथं हे kg, मीटर आणि सेकंड आपले युनिट्स आहेत SI सिस्टीमचे, तसे त्यांचे मासचं ए आहे, लेंथचं बी आहे आणि टाईमचं सी आहे, ते वेगळे काढले. आणि ह्या व्हॅल्यूज आहेत अल्फा बीटा गॅमा. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 1A म्हणजे 10 अल्फा, म्हणजे ते नंबर्स असतात. 1A म्हणजे किती kg, म्हणजे जसं $1 म्हणजे 74 रुपीज, तर 74 हा नंबर असतो. तसे अल्फा बीटा गॅमा हे नंबर्स आहेत. तर ही आपल्याला स्टेप मिळालेली आहे. आता b² c⁻², जसं kg म्हणजे मास, मीटर म्हणजे लेंथ आणि सेकंड म्हणजे टाईम, तसं हे ए म्हणजे मास, बी म्हणजे लेंथ, सी म्हणजे टाईम आहे, पण ते त्यांच्या युनिटमधलं आहे. पण याच्यातून एनर्जीचं युनिट तयार होतं, कारण शेवटी एनर्जी कशावर डिपेंड आहे, तर मास, लेंथ आणि टाईम. आणि इथं मास, लेंथ आणि टाईम आलं म्हणून हे एनर्जीचं युनिट झालं. पण आपलं जे असतं इथं त्यांचं J' आहे, म्हणून याच्या जागी J' लिहा, आपल्याला ही व्हॅल्यू मिळते. त्याच्यावरून आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे जसं आपलं 1 कॅलरी म्हणजे 4.2 जूल असतं, तर ती 1 कॅलरी म्हणजे किती जूल असेल. आता 1 कॅलरी सगळीकडे ही एनर्जी ती सारखीच आहे. समजा आपण 1 कॅलरी एनर्जी म्हणजे थोडक्यात असं गृहीत धरा की गॅस 5 मिनटं जाळला, तर आपल्या देशात जाळला तरी तेवढीच एनर्जी खर्च होणार आहे, त्यांच्या देशात जाळला तरी तेवढीच खर्च होणार आहे. ती 1 कॅलरी आहे, तर ती आपल्याकडे 4.2 जूल होते. त्यांच्याकडे किती होते, तर ती 4.2 γ² अपॉन अल्फा बीटा स्क्वेअर J' एवढी होते, कारण हे त्यांचं युनिट वेगळं आहे, त्यामुळे हा त्यांचा नंबर वेगळा आहे. आता किती असेल, तर अल्फाची काय जर व्हॅल्यू दिली असेल 10, बीटाची काय दिली असेल 15 समजा, गॅमाची 20 दिली असेल असं समजा, तर त्या व्हॅल्यूज ठेवल्यानंतर तुम्हाला ते उत्तर मिळेल. आता ह्या व्हॅल्यूज काही आपल्याला दिलेल्या नाही. तर अशा पद्धतीने जर समजा मास, लेंथ आणि टाईमचं युनिट बदललं, kg, मीटर, सेकंडच्या ऐवजी वेगळं वापरलं, तर या ठिकाणी त्यांचं कॅलरीचं सुद्धा युनिट बदलतं, हीटचं सुद्धा युनिट बदलतं आणि ते अशा पद्धतीने मिळतं. Thus, new unit 1 calorie is equal to 4.2 γ² upon alpha beta square J'. हे होतं पहिलं एक्झाम्पल.
Now second example, which is also from textbook, you can check that. On this page number 10 of textbook, that is solved here, but in short I will explain you that in detail. The radius of a sphere measured respectively yields values 5.63 meter, 5.54 meter, 5.44 meter, 5.40 meter and 5.35 meter. Determine the most probable value of radius and the mean, absolute, relative and percentage error. तर हे एररवरचे एक्झाम्पल आहे. एका स्पियरची रेडियस मोजली आपण, तर आपल्याला 5 वेगवेगळे रीडिंग्स मिळालेले आहेत. फर्स्ट ऑफ ऑल वी विल राईट डाऊन द गिवन क्वांटिटीज, गिवन डेटा. दिस गिवन डेटा डज नॉट कॅरी एनी मार्क्स, वी राईट इट फॉर आवर कन्व्हिनियन्स. याला मार्क्स नसतात, आपण आपल्या सोयीसाठी लिहितो, ज्याच्यामुळे आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यूज ठेवायला सोपे जातात. रेडियस दिलेली आहे R1 5.63 मीटर, R2 5.54 मीटर. म्हणजे स्पियर तेच आहे, परंतु आपण परत दुसऱ्यांदा मोजून पाहिली, ती रेडियस भरते 5.54 मीटर. R3 5.54 मीटर, R4 5.40 मीटर, R5 5.35 मीटर. We have to find out most probable value, means average value, means mean value, that is also called as the true value. म्हणजे बघा, स्पियर एकच आहे, पण त्याच्या 5 वेगवेगळ्या रेडियस भरतात एरर्समुळं. आता ॲक्च्युली एकाच स्पियरच्या 5 वेगवेगळ्या रेडियस असू शकत नाही. ज्या पद्धतीने आपण आपलं मास मोजतो वेगवेगळ्या बॅलन्सवर आणि वेगवेगळे रीडिंग्स मिळतात, तर आपलं मास वेगवेगळं असू शकत नाही, एकच काहीतरी असतं, पण एरर्समुळं ते वेगवेगळ्या व्हॅल्यूज आपल्याला मिळतात. इथं सुद्धा ह्या 5 व्हॅल्यूज मिळालेल्या आहेत. वी हॅव टू फाइंड आउट देअर मीन, देन वी हॅव टू फाइंड आउट डेल्टा आर मीन, मीन्स मीन ॲब्सोल्यूट एरर. वी हॅव टू फाइंड आउट रिलेटिव्ह एरर अँड ऑल्सो पर्सेंटेज एरर. नाव हाऊ टू सॉल्व दिस एक्झाम्पल? व्हेरी सिम्पल. मीन व्हॅल्यू or most probable value or true value is average arithmetic mean of all the values. Average means addition of all the 5 readings and divide by 5. R1 plus R2 plus R3 plus R4 plus R5 divided by 5. So substitute these values. Always remember, in exam formula carries half mark, then substitution carries half mark. म्हणजे परीक्षेमध्ये नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम्स सोडवता तेव्हा फॉर्म्युला लिहिणं त्याला अर्धा मार्क असतो, त्याच्यामध्ये व्हॅल्यूज ठेवणं त्याला अर्धा मार्क असतो. म्हणजे ही वरची स्टेप त्याला हाफ मार्क, दिस सेकंड स्टेप कॅरीज हाफ मार्क. यामध्ये आपण ह्या सगळ्या दिलेल्या व्हॅल्यूज ठेवल्या. ॲड ऑल दिस व्हॅल्यूज. द ॲडिशन इज 27.36. नाव डिवाइड बाय 5 वी गेट मीन व्हॅल्यू, that is R mean is equal to 5.472 meter. So this is most probable value or true value or actual value or mean value or average value. ही जी व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला रेडियसची, स्पियरच्या रेडियसची, त्याची खरी रेडियस ही आहे. ह्या 5 वेगवेगळ्या व्हॅल्यूज मिळालेल्या असल्या तरी त्या एररमुळे मिळालेल्या आहेत. सो दिस वॉज द फर्स्ट पार्ट. नाव हाऊ टू फाइंड आउट absolute error, mean absolute error? First of all, we will have to find out absolute error in each reading. Now we have to find mean absolute error. Before that, we have to find absolute error in each reading. We have got this value of R, that is mean value, that is called as most probable value. आपल्याला ह्या ज्या 5 रीडिंग्स दिलेल्या आहेत R1, R2, R3, R4, R5, त्या सगळ्यांचं मीन आपण काढलं. ही व्हॅल्यू आली 5.472. म्हणजे याचा अर्थ या ज्या 5 रीडिंग्स होत्या त्याच्यामध्ये एरर्स आहे, तर प्रत्येकामधलं एरर आपण काढू, ॲब्सोल्यूट एरर, आणि त्या सगळ्यांचं मीन काढू, त्याला म्हणतात मीन ॲब्सोल्यूट एरर. सो हाऊ टू फाइंड एरर इन ईच रीडिंग? To determine mean absolute error, we have to first find absolute error in each reading. Absolute error in each reading is given by, first, absolute error in
R1 minus R mean. So R1 is 5.63. See here, R1 is 5.63 and R mean is 5.472. So subtraction of these two values, that is equal to 0.158. This is in modulus. How to read this? Mod of 5.63 minus 5.472. What is the meaning of this modulus? The meaning is that you have to take only positive values. You have to take only magnitude. Whenever we say only magnitude means don't consider plus or minus, just take positive values. So this is absolute error in first reading. Similarly, absolute error in second reading will be delta R2 equal to R2 minus R mean. R2 is 5.54. You can check that. बघा इथं दिलेली R2 ची व्हॅल्यू 5.54. ती व्हॅल्यू आपण ठेवली. R mean तर आता सगळ्यांसाठी सारखीच आहे 5.472. ती व्हॅल्यू ठेवली. दोघांमधला डिफरन्स मायनस आला प्लस आला तरी प्लसच घ्यायचा, तो येतो 0.068. यू कॅन चेक दॅट. सिमिलरली डेल्टा R3 मायनस R मीन. R3 बघा आपल्याला दिलेले आहे 5.44, म्हणून ती व्हॅल्यू आपण ठेवली 5.44 आणि R मीन 5.472. ती सगळ्यांसाठी सेम आहे, ती व्हॅल्यू ठेवली. दोघांचं सबट्रॅक्शन 0.032. मॉड्युलस मीन्स ओनली पॉझिटिव्ह व्हॅल्यूज. सिमिलरली डेल्टा R4 विल बी 0.072. सेम मेथड. डेल्टा R5 विल बी R5 minus R mean, that will be 0.122. So we have got these 5 values of absolute errors. That is absolute error in each reading. म्हणजे आपलं ॲक्च्युअल रीडिंग हे आहे 5.472, परंतु आपल्याला हे 5 वेगवेगळे मिळाले होते. हे आहेत ते इथं 5 वेगवेगळे रेडियस आपल्याला मिळाल्या होत्या, म्हणजे प्रत्येकामध्ये एरर आहे. तर मग प्रत्येकामध्ये एरर किती ते आपण काढलं. ॲब्सोल्यूट एरर, डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू अँड मेजर्ड व्हॅल्यू. आता या सगळ्यांचं मीन काढा. दॅट इज कॉल्ड ॲज मीन ॲब्सोल्यूट एरर. हाऊ टू फाइंड मीन? मीन that is average means addition of all these 5 readings and divided by 5. जर या ठिकाणी 6 रीडिंग्स असत्या तर आपण 6 ने डिवाइड केलं असतं. सबस्टिट्यूट ऑल दीज व्हॅल्यूज, यांची ॲडिशन घ्या, चेक करून बघा. ॲडिशन येते 0.452. तुम्ही चेक करून बघू शकता. डिवायडेड बाय 5. आफ्टर डिव्हिजन बाय 5 वी गेट मीन ॲब्सोल्यूट एरर इक्वल टू 0.0904 मीटर. This is second answer. Then we have to find out relative error. What is relative error? Relative error is the ratio of mean absolute error to the mean value. Relative error चा फॉर्म्युला आपण हे सगळं शिकलेलो आहे. आपल्याला पहा, ही मीन व्हॅल्यू आलेली आहे 5.472 आणि डेल्टा R मीन म्हणजे मीन ॲब्सोल्यूट एरर 0.0904 मीटर. रिलेटिव्ह एरर इज डिफाइंड ॲज डेल्टा R मीन अपॉन R मीन. रिलेटिव्ह एरर आपण एक व्हिडिओ याच्यावरती टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. रिलेटिव्ह एरर इज रेशो ऑफ ॲब्सोल्यूट एरर टू ट्रू व्हॅल्यू. मीन ॲब्सोल्यूट एरर अपॉन ट्रू व्हॅल्यू. ही जी मीन व्हॅल्यू असते ती ट्रू व्हॅल्यू त्याने डिवाइड करायचं. आणि मीन ॲब्सोल्यूट एरर म्हणजे 5 ॲब्सोल्यूट एरर्स येतात, त्या सगळ्यांचं मीन. त्या मीन ॲब्सोल्यूट एररला मीन व्हॅल्यूने डिवाइड करायचं, ट्रू व्हॅल्यूने डिवाइड करायचं. आता ह्या दोन्ही व्हॅल्यूज आपल्याला माहिती झालेल्या आहेत. डेल्टा R मीन ते इथं ठेवा, R मीन ते इथं ठेवा. फ्रॉम दॅट आफ्टर डिव्हिजन वी गेट 0.017. दिस इज रिलेटिव्ह एरर. अँड फायनली वी हॅव टू फाइंड पर्सेंटेज एरर. पर्सेंटेज एरर इज नथिंग बट रिलेटिव्ह एरर मल्टिप्लाइड बाय 100. वी हॅव गॉट द व्हॅल्यू ऑफ रिलेटिव्ह एरर equal to 0.017. Keep that value here. Therefore 0.017 into 100 we get 1.7%. पर्सेंटेज एरर असल्यामुळं शेवटी पर्सेंटचं साईन काढा. तर अशा पद्धतीने आपण तिन्ही उत्तरं काढलेली आहे. दिस वॉज द एक्झाम्पल विच इज सॉल्व्ड इन द टेक्स्ट बुक बट आय हॅव एक्सप्लेन दॅट इन डिटेल. नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 3. An electron with charge E enters a uniform magnetic field B with a velocity v. The velocity is perpendicular to the magnetic field. The force on the charge E is given by F is equal to B EV. Obtain the dimensions of B. विद्यार्थी मित्रांनो, डायमेन्शन्सवरचं एक्झाम्पल आहे.
डायमेन्शन्स म्हणजे काय त्याबद्दल आपण शिकलो आहे. डिराइव्ड क्वांटिटीज ह्या फंडामेंटल क्वांटिटीजवर डिपेंड असतात, मास, लेंथ, टाईम वगैरे. तर ते डिपेंडन्स कसं असतं ते आपल्याला त्याच्यामधून समजत असतं. आपल्याला बीचे डायमेन्शन्स काढायचे आहेत. जर तुम्ही डायमेन्शन्सचा व्हिडिओ पाहिला नसेल तर अगोदर तो बघा, त्यानंतरच तुम्हाला हे एक्झाम्पल समजेल. बघा आता कसं सोडवायचं एक्झाम्पल. हे आपल्याला काय दिलेलं आहे, फॉर्म्युला दिलेला आहे. फोर्स ॲक्टिंग ऑन अ चार्ज इज BeV. आता हे ई म्हणजे दॅट इज द चार्ज ऑन इलेक्ट्रॉन, व्ही इज व्हेलॉसिटी, बी इज मॅग्नेटिक इंडक्शन. ॲक्च्युअली तुमचं आता हे अजून झालेलं नाही. तुमचं मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट या चॅप्टरमध्ये ते होईल. ते नेमकं काय आहे त्याच्यामध्ये डिटेलमध्ये न जाता फक्त फॉर्म्युला कन्सिडर करून डायमेन्शन्स कसे काढायचे ते बघा. वी वॉन्ट टू फाइंड द डायमेन्शन्स ऑफ बी, देअरफॉर वी कॅन रिअरेंज दिस फॉर्म्युला फॉर बी. बी विल बी ऑन वन साइड and remaining quantities will be on other side, so we get this formula B equal to F upon EV. Therefore dimensions of B equal to dimensions of F upon EV. B चे डायमेन्शन्स काढायचे म्हणजे आपल्याला F upon EV चे डायमेन्शन्स काढायचे. आता फोर्सचे डायमेन्शन्स आपल्याला माहीत आहे, M1 L1 T-2. ते तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही ते पाठ करा किंवा मग तुम्हाला ते काढत बसावे लागतील. फोर्स इक्वल टू मास इंटू ॲक्सलरेशन, मग त्याच्यावर मासचे डायमेन्शन्स, ॲक्सलरेशनचे डायमेन्शन्स. असं करण्याच्या ऐवजी फोर्सचे डायमेन्शन्स पाठ ठेवा. ते असतात M1 L1 T-2 किंवा L1 M1 T-2. व्हेलॉसिटीचे असतात L1 T-1. आता चार्जचे डायमेन्शन्स आपल्याला माहिती नाही. चार्ज ही क्वांटिटी ॲक्च्युली करंटचे डेफिनेशन असते. I इज इक्वल टू Q अपॉन T, रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज. From that we get charge Q equal to I into T. Current is a fundamental quantity. Charge is not a fundamental quantity. But here, as they said that electron is moving and the charge on electron is represented by E. Therefore, in place of Q, we can write E equal to I into T. I means current and T is time. If we keep this value of E equal to IT in this equation, we get dimensions of B equal to F upon IT into V. We have just kept value of E, charge on electron, equal to I into T. Now these are fundamental quantities, current, time, and we know dimensions of velocity and dimensions of force. We know dimensions of each quantity now. So keep the dimensions of all the quantities. Dimensions of force are L1 M1 T-2. Dimensions of current is I1. Current is fundamental quantity. Dimensions of time is T-1 and that of velocity is L1 T-1. हे डायमेन्शन्स म्हणजे काय ते आपण पाहिलेलं आहे. फोर्सचे डायमेन्शन्स L1 M1 T-2 आहे. याचा अर्थ असा होतो फोर्स डिपेंड्स ऑन लेंथ, मास अँड टाईम. अँड करंट, डायमेन्शन्स ऑफ करंट आर I1. आता इथं फक्त करंटच असल्यामुळे करंटवर डिपेंडच असणार आहे. टाईमचे T1 येणार आहे. व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स आहेत L1 T-1. याचा अर्थ व्हेलॉसिटी ही लेंथवर आणि टाईमवर डिपेंड आहे, कारण व्हेलॉसिटी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. आता हे फक्त सोडवायचं. हे सोडवल्यानंतर काय होईल पहा. इथं काय केलं आपण, हे T-1 आणि T-1. आता तुम्हाला घातांकांचे नियम माहीत आहेत, लॉज ऑफ एक्सपोनंट्स. इन मल्टिप्लिकेशन इफ द बेसेस आर सेम देन exponents are added. Therefore we have added this 1 and -1. 1 minus 1 becomes 0. So T-0, L-1 as it is, I-1 as it is, and this numerator is as it is. Now again here T-0 means neglect that. This is L-1 and this is L-1 which will get cancelled. M-1 will remain there, T-2 will remain there, and this I-1 will go in the numerator and that will be I-1. So finally we get dimensions of B equal to L0, because this L-1 and L-1, 1 minus 1, that is 0. So L-0, M-1, there is a single term of mass here, M-1. This T-2 because in the denominator T-0, so don't consider that. And this I-1 goes in the numerator, that becomes I-1. So we have got these dimensions of B. These are the dimensions of magnetic induction. Now the next example is, and that is example number 4. A large ball 2 meter
in radius is made up of a rope of square cross section with edge length 4 mm. Neglecting the air gaps in the ball, what is the total length of the rope to the nearest order of magnitude? विद्यार्थी मित्रांनो, हे कसं आहे माहिती आहे का? एक बॉल तयार केलेला आहे रोपचा. आता तुम्ही म्हणाल रोपचा बॉल कसा? तर एक फिगर मी तुम्हाला दाखवतो. इथं बघा, एक फिगर तुम्हाला दिसेल. दिस टाईप ऑफ बॉल. दिस इज नॉट एक्झॅक्टली स्पिअरिकल, बट सपोज दिस इज एक्झॅक्टली स्पिअरिकल. समजा रोप असेल, दोर असेल, त्याचा असं बंडल केलं आपण की जे परफेक्ट स्पिअर आहे, म्हणजे बॉल जसा गोल असतो अगदी तसं. तर दोर घेतलेला आहे आणि त्याचा एक बॉल तयार केलेला आहे आणि त्या बॉलची रेडियस किती पाहिजे आपल्याला? त्या बॉलची रेडियस आपल्याला पाहिजे 2 मीटर आणि तो रोपपासून बनवलेला आहे. आणि रोप कसा आहे माहिती आहे का? तो रोप जो आहे त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया स्क्वेअर आहे. म्हणजे तो रोप कसा पाहिजे तेही मी तुम्हाला दाखवतो. बघा, अशा पद्धतीचा रोप पाहिजे आपल्याला. हा जो तुम्हाला दिसतो आहे क्रॉस सेक्शनल एरिया, हा स्क्वेअर आहे, सर्क्युलर नाही. हे बघा, अशा पद्धतीचा रोप आहे. आणि असा रोप घेऊन ज्याचा क्रॉस सेक्शनल एरिया स्क्वेअरमध्ये आहे, म्हणजे त्याची लेंथ ब्रेड सारखी आहे, सर्क्युलर नाही, आणि त्याचं अशा पद्धतीचं बंडल बनवलं आपण. ते बंडल किती झालं पाहिजे? त्या बंडलची रेडियस 2 मीटर पाहिजे आपल्याला. मोठं बंडल बनवायचं. 2 मीटर म्हणजे बरंच मोठं बंडल होईल. आणि तो जो रोप घेतो आपण त्याचं एज लेंथ 4 मिलीमीटर आहे. म्हणजे काय? तर त्याचा अर्थ होतो, ह्या फिगरमध्येच मी तुम्हाला सांगतो की एज लेंथ म्हणजे बघा इथं ही लांबी आणि ही रुंदी, तर ती 4 मिलीमीटर. आता स्क्वेअर असल्यामुळं लांबी आणि रुंदी सारखी आहे, म्हणजे ही लांबी 4 मिलीमीटर आणि ही 4 मिलीमीटर, त्याला म्हणायचं एज लेंथ. तर ते बंडल तयार करायचं आहे आपल्याला, त्याची रेडियस असली पाहिजे 2 मिलीमीटर. आणि हा जो रोप आपण घेणार आहे त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया स्क्वेअर आहे, त्याची एज लेंथ 4 मिलीमीटर आहे. पण ही लांबी आपल्याला दिली नाही टोटल, किती लांब घ्यावं लागेल तेवढं मोठं स्पिअर तयार करण्यासाठी. ती लेंथ आपल्याला विचारलेली आहे, ती कशी काढायची आहे बघा. आता पहिल्यांदा गिवन डेटा, राईट डाऊन गिवन क्वांटिटीज. रेडियस ऑफ दॅट स्पिअर इज गिवन 2 मीटर. दॅट स्पिअर इज मेड फ्रॉम दॅट रोप. एज लेंथ A is 4 millimeter. We have to find out length. This 4 millimeter is converted into meter. Always remember, when you solve any example, any numerical, all quantities must be in same system of units. Here radius is given in 2 meter. Then you cannot take this edge length in millimeter. You will have to convert that in meter. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम सोडवता तेव्हा सगळ्या क्वांटिटी एका सिस्टीममध्ये पाहिजे. 1 मीटरमध्ये, दुसरं सेंटीमीटरमध्ये असं चालणार नाही, किंवा एक क्वांटिटी किलोग्रॅममध्ये आणि दुसरी ग्रॅममध्ये. सगळं एका सिस्टीममध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. तर हे आपण एज लेंथ A 4 मिलीमीटर ते कन्वर्ट करून घेतलं. आपल्याला लेंथ पाहिजे, तर मग आता ही लेंथ कशी काढायची? नाव इन दिस केस वी हॅव टू यूज दिस फॉर्म्युला. व्हॉल्यूम ऑफ अ रोप इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ स्पियर. म्हणजे समजा कल्पना करा की दिस इज दॅट रोप. मग याचं जे काय, जेव्हा तुम्ही याचं स्पियर करणार आहात, तर ह्या रोपचं जे व्हॉल्यूम असणार आहे तेच त्या स्पियरचं असणार आहे. व्हॉल्यूम तर काही कमी जास्त होणार नाही, कारण याच्यापासूनच तुम्ही ते बनवताय. म्हणजे कसं आहे की समजा तुम्ही काहीतरी धान्य आहे, 1 किलो गहू घेतले. मग त्या 1 किलो गहू तुम्ही त्याला कोणताही आकार दिला, समजा ते गोलाकार भांड्यामध्ये घेतलं, तर ते 1 किलोच भरणार आहे. त्याचा आकार गोलाकार होईल, कारण त्याला स्वतःचा आकार नाही. किंवा पाणी आहे, समजा तुम्ही पाणी व्हॉल्यूम नाही, त्याचं मास मोजून घेतलं, किंवा व्हॉल्यूम घेतलं 1 लिटर घेतलं तुम्ही तर चौकोनी भांड्यात घेतलं तर त्याचा आकार चौकोनी होईल, पण ते 1 लिटरच राहील, कारण लिटर हे व्हॉल्यूमचं युनिट आहे. तुम्ही गोल भांड्यात घेतलं तर ते 1 लिटरच राहील. तसा हा रोप आहे, याचं जे काय व्हॉल्यूम असेल, तुम्ही त्याचा स्पियर करा नाही तर सिलेंडर करा नाही तर कसंही त्याला वाकवा, त्याचं व्हॉल्यूम तर तेच राहणार आहे. जेव्हा तो रोप सरळ राहील तेव्हा तो कसा असेल साधारणतः हे मी तुम्हाला इथं दाखवतो. तो अशा पद्धतीने राहील. अर्थात एवढी त्याची जाडी नसणार आहे, परंतु अशा पद्धतीने आहे. आणि जेव्हा तुम्ही बंडल करणार तुम्ही त्याला, तेव्हा त्याचा आकार कसा होईल? तर त्याचा आकार सगळं तुम्ही ते गुंडाळून त्याचं असं बंडल तयार करणार आहे. तेव्हा त्याची रेडियस 2 मीटर पाहिजे आपल्याला. आणि जेव्हा तो सरळ असेल तर आपल्याला याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे? ही एज लेंथ म्हणजे ही लांबी धरा, ही रुंदी धरा, ही 4 मिलीमीटर दिलेली आहे, आणि ही रेडियस 2. आता ह्या रोप त्याचंच तुम्ही ते करताय, तेव्हा याचं जे काय आपल्याला व्हॉल्यूम असणार आहे, याचं व्हॉल्यूम स्पियरचं
म्हणजेच त्या रोपचं व्हॉल्यूम. आता स्पिअरचं व्हॉल्यूम कसं काढतात? स्पिअरचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला असतो 4/3 पाय आर क्यूब. 4/3 पाय आर क्यूब. आणि याचं व्हॉल्यूम कसं काढणार तुम्ही? तर याचं व्हॉल्यूम असणार आहे लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. तर लेंथ म्हणजे ही 4 मिलीमीटर दिलेली आहे आपल्याला, स्क्वेअर आहे. ही ब्रेड्थ म्हणजे रुंदी पण 4 मिलीमीटर आहे, ती मीटरमध्ये कन्व्हर्ट करून घेतलेली आहे. आणि हाईट म्हणजे त्या रोपची लेंथ आहे. म्हणून बघा आता इथं काय होईल, व्हॉल्यूम ऑफ रोप इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ स्पियर. तर रोपचं व्हॉल्यूम कसं काढणार? लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ स्पियर 4/3 पाय आर क्यूब. आता लेंथ इंटू ब्रेड्थ म्हणजे क्रॉस सेक्शन ते आपल्याला दिलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय करणार? तर लेंथ म्हणजे हाईट धरू आपण. लेंथ म्हणजे हाईट. बघा या ठिकाणी फिगर आहे, ही लेंथ म्हणजे हाईट झाली. आता ब्रेड्थ म्हणजे ही रुंदी आणि एच असंही झालं आपलं. तर ते आपल्याला 4 मिलीमीटर दिलेलं आहे. त्यामुळे इथं आपण ए इंटू ए लिहिलं. आता यामध्ये व्हॅल्यूज ठेवा, आपल्याला फक्त यल काढायचं आहे कारण बाकी सगळं आपल्याला दिलेलं आहे. फ्रॉम दॅट वी गेट यल इंटू ए स्क्वेअर बिकॉज दिस ए इंटू ए इक्वल टू ए स्क्वेअर इज इक्वल टू 4/3 पाय आर क्यूब. From that we get L equal to 4/3 pi upon a square into r cube. Now all values are known. Value of pi is a 3.142. विद्यार्थी मित्रांनो नेहमी लक्षात घ्या की पायची व्हॅल्यू असते 3.142. एची व्हॅल्यू आपल्याला दिली 4 × 10⁻³ व्हॅल्यू ऑफ आर इज गिवन. सबस्टिट्यूट ऑल व्हॅल्यूज, ह्या व्हॅल्यूज ठेवल्या. आता हे फक्त कॅल्क्युलेशन्स करायचं आहे. इथं काय होईल? 2 क्यूब होईल 8. नेक्स्ट स्टेप आपल्याला अशा पद्धतीची मिळेल. आपण काय केलं? फक्त इथं 2चा क्यूब करून घेतला 8. 2 क्यूब मीन्स 2 × 2 × 2 3 टाइम्स, सो दॅट इज 8. 4 स्क्वेअर ब्रॅकेटचा स्क्वेअर असतो तेव्हा तो ब्रॅकेटमधल्या प्रत्येक नंबरचा किंवा प्रत्येक टर्मचा स्क्वेअर असतो. 4चा स्क्वेअर किती? 16. 10⁻³ स्क्वेअर. आता हे पॉवर ऑफ पॉवर असेल, एक्सपोनंटचे लॉज तुम्हाला माहीत आहे. तर असं असेल तर ते जे त्यांचे एक्सपोनंट्स असतात, हे जे पॉवर्स असतात त्यांचं मल्टिप्लिकेशन -3 × 2 ते झालं -6. हे सोडवा. आता हे 4 × 8 किती होईल तुम्हाला माहिती आहे? 32. 32/16 म्हणजे 2. आपल्याला नेक्स्ट स्टेप अशा पद्धतीने मिळेल. हे 4 × 8 32/16 हे 2 आलं. 3.142 ॲज इट इज 10⁻6 इज टेकन इन द न्यूमरेटर, दॅट बिकम्स 10⁻6 divided by 3. Now multiply this 3.142 by 2, we get 6.284 divided by 3. Now divide it by 3. From that we get length equal to 2.0946 into 10⁻6 meter. So this is the length of that rope. एवढी लेंथ त्या रोपची असली पाहिजे. परंतु आपल्याला ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड विचारलेला आहे. ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड इज अ पॉवर ऑफ 10 नियरेस्ट टू दॅट नंबर. त्या नंबरचा जो पॉवर असतो म्हणजे 10⁻6 ही झाली ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. पण त्यासाठी आपण पाहिले, जेव्हा आपण ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड शिकलो तेव्हा हा जो नंबर असतो दॅट शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0.5 अँड लेस दॅन ऑर इक्वल टू 5. हा जो नंबर असतो हा 5 इतका किंवा त्याच्यापेक्षा कमी पाहिजे आणि 0.5 इतका किंवा 0.5पेक्षा जास्त पाहिजे. आणि तो 2 आहे म्हणजे 5पेक्षा कमी आहे आणि 0.5पेक्षा जास्त आहे. म्हणजे याला काही कन्वर्ट करायची आवश्यकता नाही. म्हणजे हे जे काय आहे 10⁻6 दॅट इज ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड अँड देअरफॉर वी गेट ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ लेंथ इज इक्वल टू 10⁻6 मीटर. दिस इज अवर आन्सर. इफ यू कन्वर्ट दॅट इन किलोमीटर यू विल हॅव टू डिवाइड बाय 1000. 1000 मीन्स 10⁻3 म्हणजे 10⁻6ला तुम्ही 10⁻3ने डिवाइड केलं तर 10⁻3 किलोमीटर हे आन्सर मिळतं. परंतु 10⁻3 किलोमीटर हे किलोमीटरमध्ये तुम्ही कन्वर्ट केलंच पाहिजे असं काही बंधन आपल्याला नसतं. तुम्ही 10⁻6 मीटर हे ठेवू शकता आणि ते उत्तर तुमचं बरोबर आहे. हे होतं एक्झाम्पल नंबर 4. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण 4 एक्झाम्पल सॉल्व केलेले आहेत. याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले एक्झाम्पल सॉल्व करू. थँक्यू.